नमस्कार. आज आपण या घेवड्याची भाजी कशी करायची ते बघूया. आता याला आमच्याकडे घेवडा म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर हा जो घेवडा आहे तो पाव किलो आहे. तर मी तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतर मग याला निवडून घ्यायचं आहे. तर असं बघा त्याला दोर असतो. तर असा तो दोर जो असतो तो असा काढायचा असतो. त्याचं जे लास्ट टोक आहे ते असं मोडायचं आणि हा दोर ओढून काढायचा असतो आणि याला उघडायचं असतं. तर ह्याच्या आतमध्ये शक्यतो कीड असण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे असं उघडून बघायचं असतं आणि मग नंतर चिरायला घ्यायचा असतो. जर एकदम कोवळा घेवडा असेल ना तर त्याला दोर वगैरे निघत नाही. नंतर असं चिरून घ्यायचा. तुम्हाला छोटे मोठे जसे हवे तसे याचे तुम्ही तुकडे करू शकता. लहान मोठे तुम्हाला आवडत असतील तसे. काय काय जण तर हातानेच तोडतात. तर असं बघा सगळा घेवडा जो आहे माझा चिरून झालेला आहे. आता याची फोडणी करूया. तर पॅन गरम केलं आहे, तेल घातलं आहे फोडणीसाठी. फोडणीसाठी तुम्हाला हवं तेवढं तुम्ही तेल घाला, पण शक्यतो या भाजीला थोडं जास्त तेल असेल तर ही भाजी चांगली लागते. भरपूर असा ठेचलेला लसूण घातला आहे तेलामध्ये. छान परतवून घ्यायचा मस्त अगदी वास येईपर्यंत लसूण. आणि नंतर मग याच्यामध्ये थोडासा हिंग घातला आहे. हिंगाने फ्लेवर थोडासा चांगला येतो. आणि मग एक मोठा कांदा आहे तो बारीक चिरून घातलेला आहे आणि तो पण आपल्याला छान अगदी परतवून घ्यायचा आहे. अगदी तो थोडा मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. ते बघा कांदा व्यवस्थित मिक्स करायचा आणि मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा. कांदा मऊ झाला की नंतर मग ह्याच्यामध्ये एक टोमॅटो आहे तो बारीक चिरलेला घातलेला आहे मी आणि तो पण चांगला मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा. तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि हे सगळं करायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 मोठा चमचा मी कांदा लसूण मसाला आणि 1 मोठा चमचा मी माझा घरगुती मालवणी भाजका मसाला घातलेला आहे. तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही इथं वापरू शकता. तुमचा कोणताही घरगुती मसाला तुम्ही इथं वापरू शकता. पण शक्यतो तुम्ही कांदा लसूण मसाला वापरण्याचा प्रयत्न करा या भाजीमध्ये. खूप चांगले चव येते. 1 बटाटा आहे तो मी त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत तसा वापरलेला आहे. 2 वांगी घातलेली आहेत मी. तर वांग्यांचे असे तुकडे करून मी पाण्यात ठेवलेली आणि नंतर इथं वापरलेली आहेत. वांगी बटाटा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. आणि नंतर मग हा आपण चिरून ठेवलेला घेवडा आहे तो सगळा घालायचा आहे आणि सोबत चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ अगोदरच घालायचं आहे जेणेकरून भाजीची टेस्ट आहे ना ती खूप चांगली येते. आता हे सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं. सगळा मसाला सगळ्या भाजीला लागला पाहिजे असं. हे बघा गॅसची फ्लेम मिडियम टू स्लो ठेवायची. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकणावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि या वाफेवरतीच ही भाजी 10 ते 15 मिनटासाठी शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत वांगं बटाटा व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत शिजवायचे. गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची आहे. स्लो गॅस फ्लेमवर मस्त एक 15 मिनटासाठी मी ही भाजी व्यवस्थित शिजवून घेतली. बघू शकता पाणी आपण अजिबात घातलेलं नाही आहे, पण वाफेवरच्या पाण्यामध्येच ही भाजी इतकी मस्त होते ना. जर याच्यामध्ये पाणी घातलं तर ह्या भाजीची चव मात्र चांगली येत नाही. तर आता बघा व्यवस्थित भाजी शिजलेली आहे. मी पुन्हा एकत्र करून घेतली आणि आता ह्याच्यामध्ये मी 4 चमचे हा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. भाजलेले शेंगदाणे आहेत त्याचा मी असा जाडसर कूट करून ठेवते, तर तो कूट इथं वापरलेला आहे. या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट ना खूप चांगला लागतो. व्यवस्थित पुन्हा एकत्र करून घेतलं आणि आता झाकण ठेवून पुन्हा अगदी 1 मिनिटाची वाफ दिली, कारण शेंगदाण्याचा कूट घातला आहे म्हणून. आता मात्र ताटावरती पाणी ठेवायचं नाही आहे. आणि बघा मस्त अशी आपली भाजी इथं आता तयार झालेली आहे. पुन्हा एकत्र करून घेतली मी आणि वरती मी थोडीशी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली. चपाती भाकरीसाठी ही भाजी खूप उत्तम लागते. चपाती भाकरीसोबत तुम्ही टिफिनसाठी करू शकता. खूप चवदार लागते. शक्यतो बरेच जण ही भाजी खायला बघत नाहीत, पण अशा पद्धतीने जर तुम्ही केली ना तर तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल. खूप सुंदर लागते ही भाजी. तर नक्की अशा प्रकारे ही घेवड्याची भाजी करून बघा आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही समजा ही भाजी केली आणि तुमची कशी झाली ती पण कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.